नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण रसमलाई बघणार आहोत, झटपट अशी होणारी। हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते, चवीला पण अप्रतिम झालेली आहे आणि मुख्य म्हणजे पटापट अशी बनवून तयार होते। बनवायला जास्त वेळ लागत नाही। पहिल्यांदा मी इथे रस बनवणार आहे रसमलाईचा। त्याच्यासाठी मी इथे 1 लिटर म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे। रसमलाईचा रस बनवण्यासाठी पातेले लागणार आहे ना, ते जरा असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे पटापट रस बनवून तयार होतो। आणि एक उकळी आली ना की ढवळायला सुरुवात करायची, छान असं ढवळत राहायचं ते। आणि मी मोठाच गॅसवर केलाय, त्यामुळे पटापट असं बनवून तयार होणार आहे रस। मोठ्या गॅसवर एक उकळी आल्यानंतर जरा 5 मिनिटं असं ढवळत राहायचं आणि त्याच्यानंतर आतमध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत। मी इथे कापून बदाम घेतलेले आहेत आणि पिस्ता कापून घेतलेले आहेत, हे घालून घ्यायचे आहे आतमध्ये। त्याच्यानंतर आपण आतमध्ये वेलची टाकणार आहोत आणि मी केशर घालणार आहे आतमध्ये। केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नाहीतर फूड कलर घालायचा आहे, तो सगळ्यात शेवटी घालायचा। हा जो रस बनवणार आहोत ना, हा खूप जाडसर असा करायचा नाही आहे आपल्याला। हा थोडासा जाडसर झाला पाहिजे, दूध थोडंसं आटलं पाहिजे। कारण काय माहिती आहे, जास्त आटलं ना दूध की रसमलाई आपली रस जो आहे ना तो पिळणार नाही जास्त। इथे एक उकळी आल्यानंतर ड्रायफ्रूट्सना आपण इथे साखर घालणार आहोत। मी इथे पाऊण वाटी साखर घातलेली आहे, तुम्हाला हवी असेल तुम्ही 1 वाटी घातलीत तरी चालू शकतं। साखर घालायची आणि पुन्हा एकदा एक उकळी काढायची। साखर आतमध्ये पूर्ण वितळली पाहिजे रसामध्ये। आणि हे बघा, मी एवढा जाडसर केलेला आहे रस, थंड झाल्यावर अजून जाड होतो तो। फूड कलर जर घालायचा असेल ना तर गॅस बंद करायच्या आधी घालून घ्यायचा। इथे आपला रसमलाईचा रस बनवून तयार झालेला आहे। मला 15 मिनिटं लागली पूर्ण रस बनवायला। आता आपण पनीर बनवणार आहोत। पनीर बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे। जोपर्यंत आपलं दूध गरम होतंय तोपर्यंत आपण इथे दूध फोडण्यासाठी एका वाटीमध्ये मी लिंबाचा रस घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जेवढा रस असेल ना तेवढंच पाणी घालून घ्यायचं। एकत्र करून घ्यायचं आहे हे मिश्रण लिंबू आणि पाण्याचं, आणि हे ठेवून द्यायचं। दूध फोडल्यानंतर गाळण्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यावर आपल्याला एक गाळणं ठेवायचं आहे आणि त्याच्यावर एक कपडा घालून घ्यायचा आहे। दूध फोडायच्या आधी ही सगळी तयारी करून ठेवायची। आणि हे बघा, आपलं दूध पण आता वर यायला लागलेलं आहे। हे छान वर आल्यानंतर एकदा ढवळ मारायची आहे, ढवळून घ्यायचं व्यवस्थित असं दूध। आणि गॅस बंद करायचा आहे। गॅस चालू असतानाच लिंबाचा रस आतमध्ये घालायचा नाही। गॅस बंद करायचा आणि 2 मिनिटं जाऊ द्यायची आणि नंतर मग थोडा थोडा करून लिंबाचा रस आतमध्ये घालायचा दुधामध्ये। इथे मी पहिल्यांदा 1 डाऊल घातलेला आहे लिंबाचा रस, ढवळून घ्यायचं व्यवस्थित। रस घातल्यानंतर पुन्हा थोडा घालायचा आणि व्यवस्थित पुन्हा एकदा दूध व्यवस्थित ढवळून घ्यायचं। असं थोडा थोडा करून रस घालून घ्यायचा आणि ढवळत राहायचं। इथे मी सगळा रस घालून घेतलेला आहे हळूहळू, आणि असं छान असं ढवळायचं। हे बघा, आपलं दूध आता फुटायला लागलेलं आहे, पनीर बनायला लागलेलं आहे। हे बघा, अशा पद्धतीने पाणी हे वेगळं व्हायला लागलेलं आहे आणि पनीर वेगळं व्हायला लागलेलं आहे। हे बघा, व्यवस्थित असं पनीर वेगळं झालेलं आहे आणि पाणी आलेलं आहे बघा, हिरवं असं पाणी दिसतंय ना, हे आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे। आणि त्याच्यावर लगेच थंड पाणी ओतायचं आहे। मी 1 पातेली पाणी ओतते त्याच्यावर, थंडगार असं। आणि व्यवस्थित असं हे पिळून घ्यायचं। हे बघा, व्यवस्थित असं हे पिळून घेतलं पाहिजे। सगळं पाणी आतमधलं निघून गेलं पाहिजे, मग छान असं पनीर बनवून तयार होतं।
हे बघा असं दाबून दाबून पिळून घ्यायचं व्यवस्थित. हे दाबून दाबून पिळून झाल्यानंतर असं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर वजन ठेवायचे. वजन ठेवून जास्त ठेवायचं नाही, 10 मिनटं ठेवून द्यायचं बाजूला. तोपर्यंत इथे मी आता पाक बनवून घेणार आहे साखरेचं. त्याच्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 6 वाट्या पाणी घालणार आहोत. आणि ते व्यवस्थित अशी साखर विरघळली पाहिजे पाण्यामध्ये. मी इथे बारीक गॅस करून ठेवून देणार आहे असंच, म्हणजे मध्ये मध्ये थोडंसं ढवळत राहायचं. इथे आपली 10 मिनटं झालेली आहेत. हे पनीर आपलं बनवून तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. हे बघा मस्त असं पनीर तयार झालेलं आहे. हे कुस्करून घ्यायचं आणि मी इथे हाताने नाही मळणार आहे, हाताने पण मळता येतं, पण मी इथे मिक्सरमध्ये लावणार आहे म्हणजे पटकन असं बनवून तयार होणार. मिक्सरमध्ये फिरवून छान असं मऊसूत पीठ बनवून तयार होणार आहे. बघा हे बघा असं मऊसूत झालेलं आहे एकदम आणि पटापट 2 मिनटात बनवून तयार होतं. हे रसमलाईचा गोळा जो आहे ना थोडासा चपटा असतो, तो हातावरच असा व्यवस्थित मळून मळून करून घ्यावा लागणार, व्यवस्थित चपटा असा. हे बघा अशा पद्धतीने गोळे व्यवस्थित असे बनवून घेतले ना की ते पाकामध्ये सोडले ना तरी विरघळणार नाहीत. आणि व्यवस्थित दाबून दाबून अशा हातावर गोळे केले ना की ते त्याला क्रॅक पण पडत नाहीत जास्त, म्हणजे तडे जात नाहीत जास्त, दिसायला पण छान दिसते. हे रसमलाईचे जे गोळे आहेत ना हे मोठ्या गॅसवर 2 मिनटं असेच उघडे ठेवायचे आतमध्ये घातले. हा जो आपण पाक बनवला आहे ना हा पूर्ण साखर वितळल्यानंतर 2 उकळ्या काढलेल्या आहेत. त्याला जास्त शिजवलेला नाही आहे, जास्त उकळ्या काढलेला नाही आहे. आणि 2 मिनटानंतर ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घ्यायचे. 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त असे फुललेले आहेत ते. आपण मगाशी ज्यावेळी पाकामध्ये टाकले होते ते छोटा होता आकार, आता बघा केवढा मोठा झालेला आहे फुलून. आणि अजिबात विरघळलेले नाही आहेत पाकामध्ये. पूर्णपणे रसमलाईचे गोळे शिजण्यासाठी 12 ते 15 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. 15 मिनटात बनवून तयार होतात. थोडं थंड करून घ्यायचे आहेत ते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी रसमलाईचे गोळे बनवून तयार झालेले आहेत आपले. हे बघा दिसायला पण मस्त दिसत आहेत, अजिबात तडा गेलेल्या नाही आहेत. इथे मी आता एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये हे रसमलाईचे जे गोळे आहेत ना ते जरासे पिळून घ्यायचे, जास्त पिळायचे नाहीत, एकदम जरा फक्त दाबून पिळून घ्यायचे आणि हे सगळे भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने सगळे काढून घेतलेले आहेत. आणि हा जो रस आपण बनवलेला आहे ना हा वर सगळ्या त्या गोळ्यावर घालून घ्यायचा रसमलाईच्या. जरा वरपर्यंतच घालायचा, म्हणजे कसं ही रस जो आहे ना हे गोळे पिणार म्हणजे रस ॲब्झॉर्ब होणार आहे गोळ्यांमध्ये. असाच डबा हा झाकून कमीत कमी 4 तास तरी बाहेर ठेवून द्यायचा, फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. 4 तासानंतर तुम्ही हा डबा फ्रीजमध्ये ठेवू शकता. 4 तास बाहेर ठेवल्यानंतर हा डबा मी नंतर फ्रीजमध्ये ठेवलेला, मस्त थंडगार अशी खायला रसमलाई छान लागते म्हणून. हे बघा किती मस्त झालेली आहे रसमलाई, बघूनच असं तोंडाला पाणी येतं. चवीला पण अप्रतिम झालेली, मऊसूत झालेली एकदम. रस पण कसा बघा जाड झालेला आहे, तो आपण केला होता त्याच्यापेक्षा मस्त जाड असं झालेला आहे. हे बघा आता श्रावण महिना येतोच आहे, काही ना काहीतरी दररोज गोडधोड पदार्थ आपण बनवतोच. त्याच्यात हा रसमलाई एक बनवून बघा आणि कशी झाली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा, झटपट अशी. आणि आजची माझी रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.